पोलियो पोलियो। ये हम है, ये हमारी फैमिली है और ये हमारी पारी हो रही है। हे होळी स्पेशल पोळ्या चाललेत आपली। आता इथे बाहेर होळी पेटवणार आहेत ना, त्याच्या आधी पहिले बाय म्हणाली मी पोळ्या बनवते, पुरणपोळी। तेव्हा तिकडे आज होळी होणार ना, पडणार होळीची तयारी करतात सर्व। आज मोठा होम होणार आहे होळीचा, शेवटचा होम आजचा, शेवटचा। आज होळीचा दिवस आहे ना, तर आज ते होळी बघ कसे पेंडे बिंडे त्याला लावलेत आणि मध्ये होळी आहे। आता आपली होळी पडेल बघ खाली, ते आता टेका काढतात आहे, ते आता होळी पडेल। आता त्याचा सपोर्ट काढलाय ना, आता सपोर्ट काढलाय। आता अशी 5 फेऱ्या मारणार, 5 राऊंड मारणार ते होळीला घेऊन। आपण गावची होळी कशी उभी करतात आणि पेटवतात कशी, आणि होळी खाली पडते त्याच्यानंतर काय करतात ते आपण सगळं बघितलंय। आणि शेवटला प्रसाद वाटतात, जे होळीमध्ये नारळ टाकतात ना, त्याचा प्रसाद करतात। मजा म्हणजे काय असतं ते गोल फिरणं, फिरवतात, आवाज देणं, आवाज देतात, बोंब मारतात, बोंब मारणं, बोंब मारतात। आता होळीचा प्रसाद हा काय पुरणपोळी, पुरणपोळी मी बरोबर आलं तिकडनं। आता बघूया आपली बाई कशी बनवते। हे आपण काय करतोय सुरुवातीला, डाळ शिजवते। घेते कोणती डाळ, चण्याची डाळ, चुलीवर। माझ्या आईची पुरणपोळी आणि दूध, माझ्या आईच्या पुरणपोळ्या आणि चहा, माझ्या आईच्या पुरणपोळ्या आणि तूप। तुझ्या आईला काय दुसरा काय येतच नाही काय, तू कर बाई घे, घेऊ याला आवडली नाही तर मी खात नाही, माहिती आहे ना। डाळ शिजली आहे आता, हे आता गुळ टाकायचं, डाळ अर्धा किलो, गुळ अर्धा किलो। गुळ चेचून घेतलायस ना, गुळ चेचून घेतला नाही, आता वेलची टाकते। इकडे आपण केलेली वेलची, कसली पूड केलेली वेलची, वेलची पहिली भाजून घ्यायची आणि तिला मिक्सरला लावायची आणि ही पूड आहे त्याची। त्या वेलची ना आम्ही पावडर करून ठेवते, म्हणजे काय माहितीये, गाडीवर आम्ही चहात पण शिऱ्यात ही वेलची उपयोग येते ना, म्हणून मी बारीक करून साली सकट बारीक करायची, जराशी साखर टाकायची, भाजून मग त्याच्या बाहेर आंबवण होत नाही त्याचा। तू का बोलतेस पण, सरळ शब्द दादा काय बोलतोय तो, बोलायचं सांगितलेलं मावशींना बोलायचं काय बनवणार आहे बिरड्याची भाजी। हा, मग बिरड्याची भाजी पुरणपोळ्या कसा खाऊन बघ, आडत लागतात। मला कसं आमचा खाणार आहे म्हणून बनवून द्यायला पण आवडतं। असं काय कॉम्बिनेशन बोललं तर, कॉम्बिनेशन सांग, पुरणपोळी आणि बिरड्याची भाजी, बिरड्याची भाजी, गोडी डाळ, पाल्याची भाजी आणि पुरणपोळी। बरोबर, काळ्या वाटाण्याची भाजी वाटपातली ह्याच्याबरोबर मस्त, ती पण पुरणपोळ्यावर आडत लागते। काय वाटाण्याची भाजी वाटपातली आडच लागते, पण आमच्याकडे काय कसं मटकीच्या भाजीबरोबर काय पाहिजे, कढी, मटकीच्या भाजीबरोबर कढी किंवा पिठलं, बिरड्याच्या भाजी बरोबर गोडी डाळ, मटणाबरोबर कढी, मटणाबरोबर कढी, कुळदाच्या भाजी बरोबर त्याच कुळदाची आमटी, हे आमच्याकडे असतं। आणि किंवा तिकटवणी करतो आम्ही, तिकटवणी, सुकटा, कोबीच्या भाजी बरोबर कोबी आणि पावट्याच्या भाजी बरोबर तिकटवणी मस्त लागतं, असे कॉम्बिनेशन आहेत। आणि बाबी आमची करून दाखवणार तुम्हाला हे सगळं। तुम्हाला काय हवं ते सांगा, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ, पण तुम्ही लाईक करा,
आणि घंटी वाजवा पहिली आधी. पहिली ती घंटी वाजवा. हो ती मेन आहे. तिला मान आहे. घंटी वाजवल्याशिवाय मंदिरात जात नाही माहितीये का? गुळांबा किती पाणी सोडलं ना. गेलो तो कोणाकडे सोलीला. आता हे आहे ना, आता जर काय आंबोळ्या करत बसले ना, आंबोळ्या दाखवणार आहे मी तुम्हाला करून ना. आता आंबोळ्या अशी चुलीवर बसले की अभिकडे, अभिला मी 5-6 झाल्याशिवाय बोलवत नाही आणि मी तिथे. मग तो आंबोळ्या म्हणजे मी 5-6 झालेत की त्याला मी हाक मारणार, ये चहा घेऊन. सुरुवातीला नाही हाक मारणार, सुरुवातीला नाही हाक मारणार, 5-6 झाल्यावरच हाक मारणार. हाक मारणार सेट झाला. म्हणजे काय अभि काय राक्षस आहे काय? लॉकडाऊन मध्ये ते इकडे भाकरी होते इकडे भाजी पण बसायचं. भाकरी की उडव कशी वर उडव काय कुठे पोटात उडव, पोटात उडव. तुम्ही पप्पू म्हणा, मी मुन्ना म्हणते ना पहिल्यापासून. आम्ही लोक मुन्नाच, आम्ही म्हणजे ती मोठी मावशी, छोटी बाई, मोठी बाई म्हणजे मुन्नाच म्हणतो आम्ही सगळे. होय पहिल्यापासून मुन्ना म्हणजे आम्हीच म्हणजे लहान होती तेव्हा आम्ही जायचो त्यांच्याकडे. आणि तुम्हीच नावं ठेवली. नावं पण मीच ठेवली. ताईचे पण नाव, नाव प्रियांका. ताईचं नाव प्रियांका तुम्हीच ठेवलात ना. आणि ओमकार पण तुझं मीच ठेवलं. त्याचे पप्पा काय म्हणायचे, पप्पूचं नाव काय ठेवायचं, काशीनाथ. काशीनाथ काशीनाथ ठेवायचे बोलत होते. आता मुन्ना ही डाळ शिजली आहे, आता आपण घरात घेऊन जाऊया. सुकेल की ना, सुकेल. तरी पूर्ण पाणी बिनी सर्व सुकलंय. सुकलं. दादा आंघोळ करून घे, बघत बसू नकोस. ही गाडी कुठे आहे आमची, स्लो गाडी आली. मीठ टाकलंय. आता बघा हे आईन मैदा आसडून घेतलेला, आसडून घेतलेला, चालून घेतला. ते आसडून आणि चालून ते एकच तांदळाला आसडायला म्हणतात. मैदा चाळून घेतलेला आहे आईन. आता बघूया पुढे काय. हे गरम करून तेल घेतलंय जरा. गरम करून तेल घेतलेलं. ह्याच्या अगोदर मीठ टाकलं होतं ना. मीठ टाकलं हे करायला अंदाजानुसार. आता म्हणाल 1 किलो मैदा, 1 किलो मीठ. आपण अंदाजानुसार तर ते 1 किलो मध्ये 1 किलो मीठ टाकू सगळं. सगळं नको टाकू, थोडासा टाकायचा मोहनसाठी आहे ना. मोहनसाठी म्हणजे काय नरम होतात ना, चांगले खुसखुशीत होतात पोळ्या. मला ह्या पदार्थांपेक्षा गडबड पण करायला आवडते. आवडते तेच ना, त्याच्यातच मजा येते. आज डान्स करून बोलणार आहे, घंटी वाजवा. हो जुगाड होईल का? होईल पोळ्या खाताना. हे बघ कसं मळला बघ. ते मळायला पण टेक्निक असते. पुरणपोळ्या तुम्ही पण करत, ती पण माणसं करतात असतील, पण मी एक आपली पद्धत, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, पद्धत दाखवते. ते ही चाललं नाही ना, कशासाठी पण उपयोगी येते. आपण पालेभाज्या धुतले ना, ती ह्याच्यावर ठेवायचे. मग ते मेथीची भाजी मिळाली पहिली, बारीक मेथी. आपण ते करतो ते सगळे खाईच जाते ना हातातून, ह्याच्यावर ठेवायची घालून. याचा उपयोग आता हे पाटा पण आहे आमच्याकडे, पण ते पाट्यावर आता नाही वाटत. पाट्यावर आता ह्याच्यावर दाखवते तुम्हाला वाटून कशी. आणि ह्याची मशी पण असते डाळ बारीक करायला, पुरणाचा साचा तो. हात भरायची पण गरज नाही. एक नवीन भेटला. आता इकडे ही पद्धत मिळाली आणि आपल्या बाबेच्या त्या खिरीमध्ये काय मिळालं आपल्याला की आपण खोबरा टाकू शकतो. असं वेगवेगळं शिकायचं प्रत्येकाकडून. रेसिपी बघायची नाही, आपल्याला एक पद्धत बघायची प्रत्येक गावात. आपण साधी गोष्ट पण घरी करतो ना, पण वेगळं टाकून ती अजून कशी चांगली लागेल हे बघायचं. आपण कसं इम्प्रुव्हमेंट करू शकतो कोणत्या गोष्टीवर. आम्ही सारे खवई. बॅकग्राऊंड म्युझिक आहे आमची. तर खाली दाखव जरा ते. जरा पडली कशी म्हणा, हे बघ. हा हाय कशी बारीक झालेलं. कसं पडलंय बघ, बारीक एकदम बारीक पावडर फॉर्म सारखं ना. हे बघ. आता बघा हे बघ झाला, गोळा झाला ते बघ. मस्त ना. हाताला जरा लावून घेते. आता आपण याला वरती मैदा लावला ना.
असं पण पूर्ण गोळा करून घ्यायचा ना. झालं, एक झालं. हे बघ असे आपल्याला सर्व करून घ्यायचे आहेत ना. असे, हे बघ गोल आला ना वरती, असं एक एक करून असं त्याला दाबायचं. हे बघ काय घेत नाही ना मग. अरे हाय रे हाय, आणि पप्पूच्या दिवस नाही काय रे होल्यो. हे काय होतं? हे याला फागपंचमी बोलतात. या होळीमध्ये आहे ना, कोणाला कोणी शिव्या घातले तरी राग येत नाही, आणि ते बोंब मारायचीच असते या होळीमध्ये. घराच्या बाहेर नाही आले की शिव्या ना. हा, घराच्या बाहेर नाही आलं तर त्या शिव्या देतात. प्रेमानं शिव्या. हा, प्रेमाने शिव्या. म्हणजे आपण बोलतो ना कोकणातले जे प्रेम शिव्याचं, ते पण एक छान वाटतं ऐकायला. पण म्हणजे पाक घालतात त्याच्यातून पण शिव्या घालतात, पण त्या प्रेमानं. हा बरोबर. त्या राग नाहीये. राग नाही. डाळी करून म्हणजे गोळे केला सगळे भरून तयार. डाळी लाटून भाजून टाकतोय ना. हे बघ तेल घेतलंय ना, हे तेल आणि तूप असं मिक्स करून लावला ना की पोळी नरम पडते. म्हणजे टीप म्हणू शकतो आपण ना. हा, नरम होते चांगली. पुरणपोळ्या नरम कशी तेल करायची? लावलं आणि नुसतं तेल लावलं की कडक होतात, नुसतं तूप लावलं तरी कडक होतात. आपण हे दोन्ही म्हणजे असं लावायचे. दोन्ही मिक्स लावले ना की चांगले. नाही, हे मिक्स करून ठेवते त्या लावाय. अरे वा, पहिलीच पुरणपोळी आपली फुगली. हे बघ पोळ्या बघा कशा फुगतात टम करणं. अरे वा, पाणीपुरीची पुरी झाली बाई. हा, अरे बघ हरकून टम कशी कसे म्हणजे कमी जास्त गॅस करायचा नाही तर फास्ट गॅसवर नाही करायचे, मग करपतील ना खाली. म्हणजे पोळ्या आपल्याला कमी गॅसवर भाजायचे. कमी गॅसवर म्हणजे जरा फास्ट करायचा, कमी करायचा, ऍडजस्ट करायचं असं. हा करायचं. बसलो पुरणपोळ्या खायला. होय, रिव्ह्यू दे पुरणपोळ्याच्या. मस्त झालं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि काय अभि? घंटीच पडली नाही आहे. घंटीत नाही झाला. पडली काहीतरी आधी वाटी बिटी पडली काय बघ कोणच्या. आता आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये लिहा, आणि लाईक करा आणि शेअर करा, आणि माझ्या मावशीच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि खळेदी घंटी वाजवा, घंटी वाजवा, वाजवा ती घंटी.